नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या असनोटी ग्रामपंचायतीत उदक पुरवणीसाठी दिल्ल्या लिखित आश्वासन असफल जाल्ल्यान ग्रामस्थालो असनोटी ग्रामपंचायतीत घेराव. कारवार तालुक्याच्या असनोटी ग्रामपंचायत व्याप्तीत गेल्या बराच दिवसाच्यान महालेवाडा, प्लॉट, भगतवाडा, अंबीवाडा, पिप्पळगिरी या भागात पिऊच्या उदकाची खूप समस्या असून त्या भागाचे ग्रामस्थ उदका बांधून हाल काढतात. 2-3 दिवसांत उदक 5-6 कळशे उदक मेळटा, पण असनोटी ग्रामपंचायत तेजी दखल घेना. लोकांक उदक विकत हाडचे पडटा म्हण ग्रामस्थ आक्रमक जावन पंचायत कार्यालयात वचून एक तर काम करा किंवा अध्यक्ष उपाध्यक्षाला राजीनाम्याची मागणी मागतरेत लिखित आश्वासन दिले. वायदो जालो तरी मागणी पूर्ण केली ना जाल्ल्यान 7 दिवसांत आज मंगळार 28 फेब्रुवारीक 25-30 ग्रामस्थान असनोटी ग्रामपंचायतीत घेराव गायलो. सकाळी 11 वाजताना पंचायतीत हजर जाल्यार सदस्य कोंडा उपाध्यक्ष एकलोच येतरेत ग्रामस्थान आक्रमक भूमिका घेतरेत. 2:30 वाजताना आणि एक सदस्य PDO हजर जावन उदका खात्याचे इंजिनियर येऊन ग्रामस्थांनी समस्या ऐकून घेतली. जमिल्या ग्रामस्थान सदर पंचायतच्या सगळ्या 7 सदस्यांनी सामूहिक राजीनाम्याची मागणी केली. आजपर्यंत 2-2.5 वर्षात काहीच अभिवृद्धीचे काम केले ना म्हणून स्पष्ट आरोप केलो आणि आम्ही काम केलात अशी म्हणूक तेमचेकडे उत्तर नाशिले. लिखित आश्वासन देऊन बी कारवाई केली ना म्हूण आयज आज उदक सोडू जाय अशी भूमिका घेतरेत पंचायत PDO सदस्य आणि इंजिनियर गोटेगाळी वचून थिंच्यान आज उदक बंद घेऊन असनोटी उदकाची टाकी भरची व्यवस्था केला. फाल्यां 1 मार्च म्हणल्यार बुधवारच्या नियमित उदक सोडतले अशे सांजेर 5:30 वाजताना आश्वासन दितरेत तात्पुरता आंदोलन फाटी घेतला. जमिल्ल्यान सांगला हे आंदोलन फक्त तात्पुरता फाटी घेयला आसा. हेच फुडें जर उदक सदांच सोडले ना तर हे आंदोलन उग्र जातले असो इशारो दिला. असनोटी ग्रामपंचायत सदस्य फक्त खुर्ची टिकोव पळयतात, अभिवृद्धी करची नका. आजपर्यंत गप्प आशिल्ले ग्रामस्थ या ग्रामपंचायतीच्या कार्यवैखरीन त्रस्त झाला. या उदकाच्या ग्रामस्थाल्या पंचायत कार्यालयात विचार विनिमय वेळार लिखित पत्र दिले. अध्यक्ष मात्र गैरहजर आशिल्ले तेजेन ग्रामस्थ जास्त आक्रमक झाले. सगळ्याक ही एक ग्रामस्थान एक वेळा माफीची सवलत दिला. हेच पुढे ग्रामस्थ स्वस्थ बशिना हे स्पष्ट सांगला. सकाळच्यान सांजेपर्यंत सगळे आंदोलनकार ग्रामपंचायत कार्यालयात उपाशीत बसून रावले. उदकाची समस्या सुटावं जायना तोपर्यंत तसेच रावले. पण मानवीयता म्हूण ग्रामपंचायतीमार्फत साधे उदक सुद्धा दिवचे सौजन्य दाखयले ना ही खंत ग्रामस्थान व्यक्त केली. तेमकां असनोटीच्या निवृत्त सैनिक संघ ह्या वतीन उदकाची व्यवस्था केल्ली अशी त्यांनी प्रसार माध्यमात सांगले. पुढल्या दिसात ग्रामपंचायत उदकाची शाश्वत व्यवस्था करता काय कितें हे पळोवचे पडतले. सध्या तरी या संबंधित ग्रामस्थांक पंचायती वयलो विश्वास उडला. लिखित उतराक जेन्ना किंमत दिनात तर अभिवृद्धी कित करतले म्हण हेज फुडें मतदानाचेर बहिष्कार घालचो निर्णय घेवचे आसात. सध्याच विधानसभा निवडणूक आसा. कोण अभ्यर्थी या पंचायतच्या सदस्याक घेऊन मत मागू येता ते पळोवंक हे ग्रामस्थ तयारीत आसात. उदकाच्या समस्याचे दिल्ले आश्वासन पूर्ण करूंक जायना तर हेज फुडें कित करतले असो या ग्रामस्थालो प्रश्न आसा. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक एक खास खबर.
तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। भाजप सरकारान मंजूर केल्लो 28 कोटी रुपया निधीचो आमदार आरवी देशपांडे हेमी श्रेय घेवची न्ही। भाजपचे जोडा तालुक्याचे अध्यक्ष संतोष रेडकर। कारवार जोडा तालुक्यातल्या इळये दाबे हिंच्यान पांढरी न्हंयतल्यान रामनगर आसू जगलबेट पंचायत वाठारांतली उदका पुरवण येवजण घालचे खातीर भाजप सरकारान 28 कोटी रुपयाचो निधी मंजूर केला। भाजपचे जोडा तालुक्याचे अध्यक्ष संतोष रेडकर आणि रामनगरात जाल्ल्या पत्रकार परिषदेत सांगले की काँग्रेसाक सत्तेर आशिल्ले तेन्ना शक्य नाशिल्ले भाजपान केला। देखून आमदार आरवी देशपांडे हांणी ह्या योजनेचे श्रेय घेवचे न्ही। केंद्र आणि राज्य सरकारच्या जल जीवन मिशन योजने सकल 28 कोटी रुपयाची येवजण मान्य झाला। या योजनेतल्यान असू जगलबेट आणि रामनगर पंचायत वाठारांतल्या 15 गावांतल्या 39 लोक वस्त्याक उदका पुरवण जातली असे संतोष रेडकर हिमी सांगले। फेब्रुवारी 2022 ह्या वर्साक गोकर्ण हिंगा तत्कालीन पंचायत राज्यमंत्री ईश्वरप्पा गोकर्णात आयले तेन्ना आदले आमदार सुनील हेगडे हेमी तेमगेली भेट घेवन ही प्रलंबित योजना मार्गी लावची मागणी केली। त्याप्रमाणे सरकारान या योजने खातीर 28 कोटी रुपया मंजूर केलात। या योजनेचे श्रेय आमदार आरवी देशपांडे घेतात, पूण लोकांक ही योजना खंयच्या सरकारान हाडला हे खबर आसा। त्याचो परिणाम येवच्या निवडणुकीत दितले असे संतोष रेडकर हेमी सांगले। राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त योजनेतून 28 कोटीची रामनगर येथे योजना आणल्याबद्दल सरकारचं देखील अभिनंदन करतो। गेली 7 वर्ष काँग्रेस गव्हर्नमेंट असताना ह्या भागात न झालेली अभिवृद्धी आणि त्यानंतर गेली जवळजवळ 2 ते 2.5 वर्षात या जोडा तालुक्यात हल्ला विधानसभा क्षेत्रात जिल्ह्यात आणि राज्यात होत असलेली अभिवृद्धी, हल्ला विधानसभा क्षेत्रामध्ये झालेल्या अभिवृद्धीचं पूर्ण श्रेय आमच्या ह्या भागाचे शासक आमदार आरवी देशपांडे हे घेत आहेत आणि पूर्ण आपणच केलो म्हणून अध्यक्ष ह्या नात्याने उद्घाटन करत आहेत आणि प्रत्येक उद्घाटन पार्टीला प्रोटोकॉलप्रमाणे उस्तुवारी मंत्री MP आणि त्या खात्याच्या मंत्र्यांचा नाव घालून आणि जिथं ग्रामपंचायती आहेत त्या पंचायतीचा अनिवार्य प्रोटोकॉल म्हणून अधिकाऱ्यांवर ओत्तड आणून त्या अध्यक्षांची उपाध्यक्षाची नावं घालून पाठी लावून आपण उद्घाटन करून श्रेय घेऊन दिशाभूल करत आहेत। जनता सुजन्य आहे, मतदार जागृत आहे। ह्या आरवी देशपांडे यांच्या नाटकाला ह्या वेळेला जनता भुलणार नाही। शिरसीत अतिक्रमणदार पादयात्रेमार्फत मुख्यमंत्र्याला भेटेक। शिरसीच्या CCF कार्यालयामुखार अरण्य अतिक्रमणदार संघर्ष समितीचे अध्यक्ष रवींद्र नाईक हेमगेल्या नेतृत्वात पे CM अभियाना संदर्भात अरण्य अतिक्रमणदाराक हिंच्यान मुख्यमंत्र्याक हक्कपत्र वितरण करचे विनंती। आंदोलनकार हजारांची संख्येन आंदोलन स्थळावेल्यान बदमाशीपर्यंत पादयात्रे मुखांतर या आंदोलनात भाग घेऊन सहभागी झाले। अरण्य अतिक्रमणदाराली जमीन सक्रम करसाठी हे आंदोलन आशिल्ले असे प्रसार माध्यमाक रवींद्र नाईक हेमी कळयला। ನಿಮ್ಮ ಕೆಳವರ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳಿಂದ ನಮಗೆ ಅತಿರೇಕ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಿದೆ ಸರ್, ದಯವಿಟ್ಟು ಇದು ನಿಮ್ಮ ಕೈ ಮುಗಿದು ಕೇಳ್ತೀವಿ। ನಿಮ್ಮ ಆದೇಶಕ್ಕೆ ಅವರು ಬೆಲೆನೇ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಸರ್, ದಯವಿಟ್ಟು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಹೋರಾಟ ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ ಸರ್। ಬೆಂಗಳೂರು ಹೋಗಿದ್ರೆ ಒಬ್ಬರೇ ಮಾಡೋದು ಏನಾಗುತ್ತೆ
ಹೋದ ವರ್ಷ ಬಾವಿ ತೆಗೆದು मुंडगोडात गॅस सिलेंडर दरवाढीसाठी रस्ता रोको. मुंडगोड. कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड शहरात राज्य अन्नदात संघ आणि हिरवी सेना नेतृत्वात गॅस सिलेंडर दरवाढीचो निषेध करून शिवाजी सर्कलात खाली सिलेंडर दवन रस्ता रोको करून आक्रोश व्यक्त केलो. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.